शहरातील गरुड वाचनालय सभागृहात मराठा सेवा संघातर्फे वधूवर परिचय मेळावा रोजी घेण्यात आला। या कार्यक्रमात पुस्तिका प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं। वधूवरांची नोंदणी आदी प्रश्नांवर सखोल विचार विनिमय करण्यात आला। या प्रसंगी वन विभागाचे अधिकारी D.W. पगारे, प्राध्यापक जगदीश खेरणार, V.K. बदाणे, रामदास पाटील, रायाजीराव घोगरे, S.M. पाटील, Y.N. साळुंखे, पूनम पाटील, आशा पाटील, ॲडव्होकेट M.S. पाटील, B.N. पाटील, आयोजक अध्यक्ष B.T. देवरे, दीपक बदाणे, गुलाबराव पाटील व समाज बांधव उपस्थित होते। मराठा सेवा संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर वधूवर मंडळाचं काम सातत्याने चालू असतं। हे काम वर्षभर नाव नोंदणी चालू असतं। याच्यासाठी समाज बांधवांना प्रबोधन करणं आणि त्यांच्या मुलामुलींचे लग्न कसं कमीत कमी खर्चामध्ये आणि योग्य पद्धतीने योग्य जुळतील याच्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो। त्याचप्रमाणे आज ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या मुलांचा अत्यंत मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे। त्यासाठी सुद्धा मंडळ खूप प्रयत्न करत आहे आणि या कोरोना काळात देखील आम्ही 4-5 मुलामुलींचे लग्न या पद्धतीने लावून दिलेले आहे। घटस्फोटित विधूर मुलामुलींचा सुद्धा तसाच कठीण प्रश्न आहे, त्याच्यावर सुद्धा आम्ही मार्गदर्शन करून अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करून बऱ्यापैकी लग्न जुळवण्याचा प्रयत्न केलेला आहे। समाजामध्ये अंधश्रद्धा, अहंकार या अनेक गोष्टी अशा आहेत की त्यामुळे मुलामुलींचं लग्न उशिरा होत आहे। उशिरा होणाऱ्या विवाहांमुळे निर्माण होणाऱ्या समस्या या देखील आम्ही खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगतो। मुलाने मुलीला काय विचारलं पाहिजे, मुलीने मुलाला काय विचारलं पाहिजे, भावी आयुष्यातलं स्वप्न काय रंगवलं पाहिजे या संदर्भात देखील मंडळामार्फत अतिशय सुयोग्य मार्गदर्शन केलं जातं आणि ते मार्गदर्शन केल्यामुळे अनेकांचे जे काही कठीण प्रश्न होते ते सुद्धा सुलभ होऊन ते देखील या विवाह संस्थेच्या मार्गाला लागलेले आहेत।